ओम नमो अनादि आद्या वेद वेदांत वेद्या वंद्या ही परम वंद्या स्वसंवेद्या श्री गणेशा। तुझे निर्धारता रूप केवळ अरूपाचे स्वरूप, तेथे अवयव कल्पिता अमूप, तव कल्पनेचा लोप। स्वरूपी तुझ्या या लागी जैसा अससी तैसियासी, नमन साकार निराकारासी, तव अंगत्व मुकले अंगासी, भज भजकासी अद्वैत। ज्ञान तेजे सतेज फरश, नित्य स्मरणाचा अंकुश, आनंद मोदकाचा सुरस, मुखी देसी घास निज भक्ता। ऐसे ऐकोन स्तवन संतोषला गजानन, माझे वसवुनिया वंदन, वक्ता वचन स्वये झाला। ऐसा झाला सुप्रसन्न, तेने विघ्नची केले निर्विघ्न, उन्मेखेसी बोलिला आपण, भावार्थ रामायण चालवी वेगी। आता बंधू सरस्वती, जे चित्त चेतना चैतन्य शक्ती, जे सकळ स्फूर्तीची स्फूर्ती, अमूर्ताची मूर्ती स्वरूप जीचे। हंसवाहिनी हा शब्द रूढ, परी ते परमहंसी आरूढ, गुह्यार्थ जे अतिगूढ, ते दावी उघड ग्रंथार्थी। परमहंस अंशा अंशी, शोभा शोभे अहर्निशी, सत्वातिथी शुद्धतेसी, तोची निजा गासी शुभ्रवर्ण। ओंकार तो तिचा विना, त्रिमात्रा तिन्ही तंती गहना, वेदोपनिषद पुस्तक जाना, अर्थवी अर्थना परमार्थता। ऐसी अगाधत्वे अति सुंदर, प्रथा प्रभा परमार्थे मनोहर, जेने प्रकाशे चराचर, तो मिथ्या जगडंबर स्वप्रभा करी। ऐसी ऐकोनी स्तुती सुप्रसन्न सरस्वती, स्वभावे तिची वदनी वसती, या वचनोक्ती ते वदवी। ते म्हणेगा राम कथेते, वेगी चालवी भावार्थे, सद्भावे होईल सरते, प्रिय संता ते मी करीन। आता बंधू संत सज्जन, जे आर्त चातका चिद्घन, त्रिविध तापा उपशमन, जे निज जीवन साधका। ज्यांची सहज झाल्या संगती, सकळ कर्मा होय निवृत्ती, स्वधर्म स्वच्छंदी येती, भावार्थे प्राप्ती परमार्था। सत्संगाचे निजमेळी, परमार्थ जाय पाल्हाळी, लगडोनिये स्वानंद फळी, सर्व काळी सफळीत। बीजत्वाचा ना फेडीजे देठ, आदी मध्य ना कळे शेवट, स्वानंद रसाळ फळ घोट, अनुभव स्पष्ट सत्संगे। ऐसिया संतांचे महिमान, आकळे ऐसे कैचे ज्ञान, बालत्वे बोलिलो ते न्यून, द्यावे अवधान कथेसी। ऐसे ऐकुनी वचन स्तवन, सुखावले संत सज्जन, तुझे मनोगती आमुचे मन, सदा सावधान ग्रंथार्थी। आम्हासी आवडे रामकथा, तेथेही तू रसाळ वक्ता, तरी स्तुती सांडुनी आता, वंदे ग्रंथार्था अर्थान्वये। आता वंदू कुळदेवता, जे नामरूपे एकनाथा, एकपणाचे ही माथा, नांदवी निज भक्ता निजान्वये। ऐकुनिया सद्गुरूची बोली, बोध परशुरामे निवटिली, अनेकत्व सोडूनी वहिली, स्वये उठली एकत्वे। ते एक रूपे एकनाथा, मुळान्वये कुळदेवता, एकाकारा वाचुनी सर्वथा, द्वैताची कथा करू नेदी। एकपन जनीवनी, एकपन मनी नयनी, एकपन त्रिभुवनी,
नांदवी म्हणून कुळदेवता. ब्रह्मा आणि हरिहर त्रिगुणी तिन्ही अवतार. मी त्रिगुणांचा परिप्रिय कर, केलो साचार एकात्मता. ब्रह्मा आणि हरिहर तियेचे खेळणे जगडंबर. मज खेळावया चितंबर, देवोनी प्रियकर कुळदेव्या केलो. ते जय जय जगदंबा, उदो मने ग्रंथारंभा. रामकथेची शोभा, अतिवल्लभा मज लागी. तेची भावार्थ रामायण, तुझ करिता निरूपण. न्यून ते करीन पूर्ण, कथा संपूर्ण संपादी. आता वंदू सद्गुरु, जो स्वानंद बोध वज्र पंजरू. ज्याचे निहा संसारू, होय सुख करू तरुण पाया. जेने मस्तकी ठेविता हात, अहम भावा होय घात. सोहम भाव होय प्राप्त, दावी अप्राप्त अद्वयानंद. जनतोची जनार्दन, जनार्दन सकळ जन. एका जनार्दना शरण, मी तू पर विराले चिदनन्वे. जनार्दना पढिये एकपण, एका पढिये जनार्दन. स्वरूप एक नामे भिन्न, अनन्य शरण या नाव. जनार्दन माझे मन, जनार्दन माझे नयन. जनार्दन वदते वदन, वक्ता वचन श्री जनार्दन. जनार्दन गतीची गती, जनार्दन मतीची मती. जनार्दन स्फुरे स्फूर्ती, सकळ व्युत्पत्ती जनार्दन. निजांगे जो सकळ जन, या लांगी नावे जनार्दन. लिंग देहा करी मर्दन, या लागी जनार्दन उत्पत्ती व्याख्या. येथे तो करता मी अकर्ता, हेही बोलणे अतिमूर्खता. मी करता तो अकर्ता, हे परम मूर्खता सोलीव. या परी मी तू पण, दुरी दवडो जनार्दन. बोलवी भावार्थ रामायण, कथा निरूपण चालवी. अजापासुनी उत्पत्ती हेत, दशेंद्रिये अति समर्थ. जन्मला राजा दशरथ, अतिविख्यात तिही लोकी. मूळचे अजत्व दृष्टी, अजन्मा राम जन्मेल पोटी. हे रामायणीची मूळ गोष्टी, शास्त्र परिपाठी परमार्थ. रावणाचे नित्यांकित, सुरवर झाले जी समर्थ. ब्रह्मादिका चिंताद्भूत, तिन्ही रमानाथ प्रार्थिला. करावया राक्षसांचा घात, मी अवतरेन रघुनाथ. रमा मुख्य कलहा हेत, हिचे नियंत निशाचरा. तुम्ही सकळ ही सुरवर, वेगी व्हावे वानर. आम्ही दोघे धरुणी अवतार, सत्य करू वचनार्थ. फेडावया देवांची साकडी, स्वधर्म वाढवया वाढी. नामे मोक्षाची उभवावया, गुढी सूर्यवंशा गाढी दशाली. ते सूर्यवंशी अजाचा सूत, अहमात्मा जन्मला दशरथ. एका त्याचा वृत्तांत, धर्मयुक्त स्वधर्मी. त्यासी तिघी रानिया प्रबुद्धा. लोकोत्तर अति प्रसिद्धा, धर्मपत्न्या विशुद्धा. नामानुवादा उधारा. ज्येष्ठ कौसल्या सुद्विधा, सुमित्रा ते शुद्ध मेधा. कैकेयी ते अविद्या, मंथरा कुविद्या तिपासी. उदरा येईल आदिमूर्ती, त्या आधी नवती संतती. अपुत्रपणे नृपती, पुत्रार्थी उद्यते. सुखनेदी राजभुवन, सुखनेदी सिंहासन. सुखनेदी भोगस्थान, मान सन्मान सुखनेदी. सुखनेदी अलंकार वस्त्र, सुखनेदी भोग कलत्र.
सुखनेदी छत्र चामर स्तुती स्तोत्र सुखनेदी राजा पोटातुनी भोगी विरक्त या लागी पोटा येईल रघुनाथ जो अत्यंत विषयासक्त जासी भगवंत स्पर्शेना जेवी आंधळे न देखी पिता तेवी विषयी नेनती भगवंता तोच त्यांचा प्रतिपाळिता देखनी अवस्था त्या नाही दशरथा न गमे जन्मस्थानी निघाला पारधी लागीवनी विचरे कायकी होनी आवडे विजनी रहिवास दुसरी याचा सहसा घात सर्वथा न मानी दशरथ हृदय कळवळला रघुनाथ विरक्त सर्वार्थी वनी एकाएकी विहार करी वनफळांचा आहार नावडे राजोपमा भाग उपचार पुत्रार्थी थोर साक्षेपी होणारा सारिखी बुद्धी मांडिली निशी अवस्था पारधी अंधारी श्रावणाते वधी माता पिता खादी वा कावडीसी लौकिकाची लोकवार्ता श्रावणे पितरे कावडी ठेविता ते तव समूळ अबद्ध कथा तो माता पिता न विसंबे अंधारी अंधमाता पिता जाडी ठेवी हे मिथ्या वार्ता खांदी घेऊन ताता जीवनार्थ तो आला बुडबुड कमंडलूच्या शब्दी ध्वनी उठली जळ सनिधी दशरथ केवळ शब्दवेधी बाणवेधी विधिला धाव लागता संपूर्ण काय बोलिला श्रावण कोणा सभाग्याचा बाण राम स्मरणे सियाला श्रावणासी बाण लागता नाठवेची माता पिता नाठवेची देह ममता राम स्मरता देह त्यागी अंतरी श्रीराम स्मरण परम भाग्य हे कल्याण बाण नव्हे तो ब्रह्मपूर्ण स्मरणेसी प्राण त्यागिला दशरथ बोलिला आपण कोण्या साधूचे हे वचन माझ्या पापाचे निर्दळन केले संपूर्ण राम नामे श्रीराम नाम स्वय ऐकता रायासी न बाधे ब्रह्महत्या राम स्मरणे देह त्यागिता नित्य मुक्तता श्रावणासी राम नामे नित्य निर्धूत एक मुक्त एक पापातीत ब्रह्महत्येसी दशरथ अति अलिप्त राम नामे दशरथ जव येऊनी पाहे तव श्रावण बाणे विधिला आहे त्याच्या पितरे पुत्र मोहे राजा लवला हे शापिला आम्हासी दिधले पुत्र दुःख तुही पावसी पुत्र शोक शापे रायासी परम हरिख मी पुत्र मुख देखेन ब्राह्मण शाप नवे वृथा मी पुत्र पावेन सर्वथा परम आल्हाद दशरथा आनंद चित्ता ओसंडे शाप नव्हे परमामृत उल्हासे रायाचे चित्त पोटी प्रकटेल रघुनाथ शाप दशरथा सुखरूप पुत्र झाले इथंभूत ऐसा मानिला निश्चितार्थ हृदयी संचारला रघुनाथ उद्वेग रहित या लागी शाप देऊनी दारुण तिही दोघी सांडिला प्राण तिघांची देऊनी दहन उत्तर विधान करविले राये जळचर पक्षियांचे युग्म त्यासी एका मिनासी मित्रत्व परम तया समकाळे मरण धर्म झाला तो जन्म मागील आटता देखोनी सरोवरा शीतळ निशियेस चंचुभारा दरोनिया तया मकरा अगाध निरासने हे नेत तवा मार्गी वनते नवखंड तेथूनी उसळले बेलुकांड ते मत्स्याते लागता चंड पहिला दुखंड धरिणीये तेने दुःखे ग्रंथी दोही देह ओपिले तया लागी
तेची ऋणानुबंध योगी धरिले तिघी देहे नरदेह मत्स्य तोची श्रावणजनी पक्षिये ते जनक जननी एके अवसरी निमाले तिन्ही ऐसे पुराणी मूळ कथा राजा नामनामे दोषातीत तरी लोक प्रवृत्ती शास्त्रार्थ अश्वमेध करी दशरथ वशिष्ठयुक्त विधाने फेडावया ब्रह्महत्याडाग केला अश्वमेध याग राजा शुद्ध झाला सांग परिराष्ट्री भंग मानला जे राज्यी ब्रह्महत्या घडे ते राज्यी पर्जन्य न पडे शुक्रे धरियेले पानियाडे अवर्षण पडे बहुकाळ तृणाची काडी न मिळे उष्णे झाडोरे करपले वृक्ष शेंडियासी वाळले सरितांचे शोषिले जलस्त्रोत्र प्रजा घरोघरी आक्रंदती गायी हंबरडा फोडिती द्विजांची नित्यकर्मे राहती हा भूत क्षिती प्राणी मात्र देखोरी भूतांची दशा ऐसी राजा कळवळला मानसी शुक्रे धरिले पानियाडासी त्यासी युद्धासी निघाला दशरथाची शक्ती कैसी रथ चालविला स्वर्गासी कैकई चालली राया सरसी राहविता तिसी न राहे तुम्ही जाल स्वर्गाप्रती मी पाहीन स्वर्ग संपत्ती वशिष्ठ बरे न्यावे निश्चिती भविष्य स्थिती जाणोनी रायासी तिची अतिप्रीती प्रीतीने बैसविले रथी क्षणार्धे शक्र लोकाप्रती आला भूपती संग्रामा परमयोद्धा श्रीराम जनक देखूनी शुक्रे घेतला धाक साह्य दैत्य सेना अनेक दशरथे एक खिळले बाणी वृषपर्वा तेजोराशी राये विरथ केले त्यासी मुकुट पाडूनी भूमिसी मोकळे केशी पळविला वृषपर्वा जो दैत्यनाथ युद्धी झाला हताहत देखोनी दैत्यसेना समस्त पळे कुंथ तरण घाई शुक्रे युद्ध केले अनेक दशरथ योद्धा अति अचूक सिंहनाद करुणी देख शुक्रा सम्मुख लोटला शुक्रे केले अलौकिक अचूक छेदला रथाचा आख कैकेयीने बाहू घातला देख तेने परांगमुख नभेची राजा राम प्रताप दशरथ पोटी तेने झाकली शुक्राची दृष्टी दाके बळे उठाउठी दिधली पाठी संग्रामी ब्राह्मण म्हणून राखीला हात एरवी तत्काळ करिता घात विजयी झाला जी दशरथ हर्ष अद्भुत सुरणारा मोकळे झाले पानियाडे तात्काळ येथे पर्जन्य पडे फिटले गायीचे साकडे ब्राह्मणी रोकडे मांडिले याग चालिले स्वाहा स्वधाकार हरिखले देवपितर दशरथावरी अपार सुमन संभार वर्षले अवघे करीती जय जयकार इंद्रासी आल्हाद अपार दैत्ये पराभविले थोर थोर तेने अमरेंद्र संतोषला दिव्यांबरे अलंकार रायासी दिधले अपार इंद्रे सन्मानत केला थोर अवघे सुरवर संतुष्ट पराभविले दैत्य गुरुसी अति आनंद बृहस्पतीसी तेने सन्मानिले दशरथासी धरिला पोटासी स्वानंदे देव गुरु वरद वदत जय जय तुझे मनोरथ सिद्धी पावतील समस्त जान निश्चित निर्पराथा तुझ होईल पुत्र संतती ते मी सांगेन श्रेष्ठ युक्ती याग करावा अयोध्ये प्रती विभांड काहाती पुत्रष्टी विभांडक नित्य वनवासी तो भेटी न देईल तुम्हासी मृगी सुत पुत्र त्यासी ऋष्य शृंग तया नाम तो प्रमादा मध्ये वेधयो वोन नगरा आनावा छळून त्या
येताच त्याचे आपण करावे लग्न निज कन्येसी. तुझ नाही गा संतान या लागी तुझा निजमित्र शांतन. तेने तुझ दिधले कन्यारत्न ते शांतनेसी लग्न करावे. इंद्र म्हणे दशरथासी आनावया ऋष्यशृंगासी. अप्सरा धाडीन तुझ पासी त्या तत्काळ त्यासी आणतील. युद्धी रथी सुदले बाहुसी राजा तुष्टला कैकेसी. म्हणे देईन जे जे मागसी ऐसी भाक तिसी दिदली. तव ते बोलली आपण तुझे निमज काय अपूर्ण. स्वर्गादी दिव्य भूषण मी भोगी आपण तुझेरी. कल्पतरू पारी जात बाळा तुझेनी शोभती माझी गळा. स्वर्ग सुखाचा सोहळा भोगीजे सोलिला तुझेरी. येनेची शरीरे आपण तुझेनी भोगे स्वर्गभुवन. तुझेनी आम्हा काय न्यून मी सुख संपन्न तुझेनी. हासुनी बोलली रायासी तुम्ही मज दिदले भाकेसी. ते मी मागेन काळ विशेषी यथा काळेसी अनुकूल. राजा म्हणे सत्यवचन हे माझे भाष्य वरदान. जेव्हा तू मागसील आपण तात्काळ जाण मी देईन. ऐसी दशरथाची ख्याती स्वर्गी देव वानिता ती. दिग्गज वर्णिती दिगंती कीर्ती त्रिजय जगती विस्तारली. यश कीर्ती औदार्य गुण गांभीर्य अति धैर्य. दशरथाचे वीर्य शौर्य स्वर्गी सुरवर वानिती. देवा दैत्य गुरु अदट त्याचा हरितला प्रताप श्रेष्ठ. वीर दशरथ सुभट प्रवाद पाठ तिन्ही लोकी. उदरा येईल रघुनाथ सकळा संपदा आलिया तेथ. श्रिया विराजमान होत श्रीमंत दशरथ या लागी. स्वर्गी दशरथ भूपाळ इंद्रे राहविला बहुकाळ. अति प्रीतीचा कल्लोळ दिव्य भोग सकळ भोगविले. एवढेनी बहुमान्यश्वरेसी राजा आला अयोध्येसी. मखरे तोरणे चौपासी नरनारीसी आल्हाद. घरोघरी गुढिया उभारिती पदोपदी आरत्या करीती. बंदी जनकीर्ती गाती ओवाळीती धनधान्य. ब्राह्मण जपती शांतीपाठ भाट गर्जती उद्भट. नरनारी पाहती घनदाट पाय वाटे नेती घडिया. दशरथाचा प्रताप गहन मी बोलिलो अल्पजान. सकळ आकळीता निरूपण कथा असाधारण वाढेल. अफाटन करावा ग्रंथ ग्रंथी बोलावा मुख्यार्थ. पदी दावावा परमार्थ हा निज स्वार्थ कवित्वाचा. एका जनार्दना शरण दशरथ प्रताप लक्षण. कथा झाली हे संपूर्ण श्रीरामागमन अवधारा. स्वस्ती श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका कारटिकाया दशरथ विजया बिगमनम नाम प्रथमोऽध्याय.